नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। मालवणात आणखीन 2 हत्ती रोगाचे रुग्ण। तिलारी धरणाच्या पाण्यात वाढ आणि मुख्यमंत्र्यांचे बॅनर हटवले, नगरपंचायतीची कारवाई। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। अतिशय महत्त्वाची बातमी, तिलारी धरणाच्या पाण्यात वाढ झाली आहे। यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालाय, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय। तिलारी धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत असल्याने धरणातील पाणी साठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होते। त्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग तिलारी नदीत सोडण्यात आला। त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडू नये या उद्देशाने तिलारी नदीकाठच्या गावातील नागरिकांनी पात्रात जाऊ नये असं आवाहन तिलारी पाटबंधारे प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता व्ही जाधव यांनी केलंय। त्यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय की गेल्या काही तासात धरण क्षेत्र परिसरात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी सुरू आहे। त्यामुळे तेरवणमेढे, उन्नी बंधारा आणि तिलारी धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा होतोय। मुख्य धरणाच्या पाण्याच्या खळग्यातील धरणातून तर उन्नी बंधाऱ्याच्या थेट नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे। आज गुरुवारपासून यात वाढ करण्यात आलेली आहे। सध्याच्या घडीला नदी इशारा पातळीच्या 0.95 मीटर खाली असून अशीच अतिवृष्टी सुरू राहिल्यास विसर्ग आणखीन वाढणार आहे। त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन करण्यात आलंय। आरोग्य विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्त नमुन्यांमध्ये शहरात नव्याने 2 हत्ती रोगाचे रुग्ण सापडले। त्यामुळे संपूर्ण शहर जोखीमग्रस्त बनलंय। या पार्श्वभूमीवर 26 जुलैला रात्री 8 ते रात्री 12 या वेळेत आरोग्य पथकामार्फत संपूर्ण शहराचं सर्वेक्षण करण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे। मालवण शहरातील राहणाऱ्या व्यक्तीचे मे 2024 मध्ये 197 रक्त नमुने आणि जून 2024 मध्ये 785 व्यक्तीचे रक्त नमुने तपासणीसाठी घेण्यात आले होते। त्यामध्ये 1 रुग्ण हत्ती रोग दूषित रुग्ण आढळून आला होता। त्यामुळे जोखीमग्रस्त भागातील लोकांचे आरोग्य विभागाच्या 8 पथकामार्फत मालवण शहरातील सोमवारपेठ, गवंडीवाडा, भरडनाका या भागातील 1332 व्यक्तींचे रक्त नमुने घेण्यात आले होते। त्यापैकी 23 जुलैला अजून 2 रुग्ण गवंडीवाडा, भरडनाका या भागात आढळून आले। त्यामुळे मालवण शहर पूर्ण जोखीमग्रस्त भाग असल्याने संपूर्ण शहराचं सर्वेक्षण आरोग्य पथकामार्फत 26 जुलैला रात्री 8 ते रात्री 12 या वेळेत करण्यात येणार आहे। तरी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आलंय। रत्नागिरी शहरातील रस्त्यांची दयनीय स्थिती झाली आहे। भाजप रत्नागिरीनं खड्ड्यांमध्ये प्रतिकात्मक वृक्षारोपण करत आक्रमक भूमिका घेतली। 3 ते 4 ठिकाणी झाडे लावून खड्ड्यांमध्ये बसून लक्ष वेधून घेतलं। त्यानंतर नगरपालिकेवर धडक मारत मुख्याधिकाऱ्यांना फैलावर घेतलं। रत्नागिरी शहरातील आठवडा बाजार, एसटी स्टँड, तेलियाळी नाका आणि जयस्तंभ इथं भाजपनं प्रतिकात्मक वृक्षारोपण आंदोलन केलं। नगरपालिकेवर धडक देत मुख्याधिकाऱ्यांना बोलावण्यात आलं, परंतु मुख्याधिकारी बैठकीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात गेले होते। मुख्याधिकारी तुषार बाबर यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी फैलावर घेतलं। रस्त्याचा दर्जा चांगला नाही, डांबर चांगलं नाही, खडी वर आली आहे। जे खड्ड्यांमध्ये पडले ते जखमी झाले, त्यांना नगरपालिकेनं नुकसान भरपाई दिली पाहिजे अशी मागणी करण्यात आली। तसेच डांबरीकरणाचा दर्जा चांगला नसेल तर संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाका अशी मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी केली। आणि मारुती कॉर्नरच्या इथं ते ट्रेन्स केले, इकडे थोडं हे जे मोठे स्पॉट तिकडे तुम्ही पेवर टाकणार, की जे आतले जे रस्ते आहेत त्याच्यावरती पूर्ण खडीवरती आहे, त्याच्याला काय करणार आपण तुम्ही डांबर टाकून दिली आपण आता जी खडीवरून लोक जे करताय 2 व्हीलरवाले ती खडी आधी पूर्ण बाजूला काय झालं माहिती का, ते कार्पेट जे बनतो ते शिरकोट बसला नाही, त्यामुळे का नाही बसलं, पण सिरकोट का नाही बसला, तो लगेच कसा निघाला।
पाऊस कारवाई का झाली कॉन्ट्रॅक्टरवर झाली पाहिजे ना साहेब. ब्लॅकलिस्ट करा कॉन्ट्रॅक्टर आधी कोण तू सांगा साहेब आम्हाला कोण कॉन्ट्रॅक्टर कोण आहे डांबरी रस्ते पहिले कॉन्ट्रॅक्टर कोण कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याचं नाव तर सांगा. कोणाला सांगा की साहेब की आता पेवर आपण बसवले 4 दिवसात सगळ्या प्रॉब्लेम डेफिनेटली आम्ही टीम लावलेले आहेत. 4 दिवसात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह. बरं, यंदा नगर परिषदची दुधाची फवारणी डेंग्यूचा प्रादुर्भाव एवढा होतो तर झाली का? आमच्या वॉर्डामध्ये एकही दूधवाला आलेला नाही. यंदा डेंग्यूचा प्रादुर्भाव एवढा वाढला फवारणी न झाल्यामुळे झालेला. आठवलं ना तर त्यांच्यावरती लक्ष ठेवणार कोणी असं असं मारतात लगेच निघून जातात. आमच्या वॉर्डात एकदाही या वेळेला ह्या वर्षी एकही माणूस तुमचा आलेला नाही आणि आला असेल तर त्याने मला लिहिलं. मारुती मंदिर पासून संपूर्ण शहरामध्ये रस्त्याची अवस्था बिकट आहे. आजपर्यंत आज आम्ही याच्या अगोदर सुद्धा प्रशासनाला एक माननीय जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांच्या नेतृत्वाखाली पत्र दिलेलं होतं. पण आजही त्यांनी आमच्या ह्या पत्राचा कुठेही हे न करता या पत्राची अंमलबजावणी न केल्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं आहे. आणि हे जे काही रस्त्याचं चाललेलं आहे त्याच्यामध्ये कोण आम्हाला कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं नाव गाव आम्हाला समजलं पाहिजे. आम्हाला त्याची शहनिशा करायची आहे. आणि जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला आम्हाला उत्तर देणार नसाल आणि ह्या रस्त्याची डागडुजी व्यवस्थितपणे करणार नसाल तर आम्हाला हे आम्ही तुम्हाला आंदोलन करतोय छोट्या स्वरूपात दाखवलेलं आहे. पण तुम्ही जर कोणत्याही स्वरूपात आमच्या ह्या आंदोलनाचा इशारा नाही केला आणि रस्त्याची व्यवस्थितपणा न केला आम्हाला फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करून रत्नागिरी शहरातील नगरवासियांना सुद्धा घेऊन आम्हाला आंदोलन करावं लागेल. या रस्त्याच्या परिस्थितीमुळे आज रत्नागिरीतले नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. काही लोक या रस्त्यावरून पडलेले आहेत. मेंटलच्या उद्धारात जे काही त्यांनी आता नवीन रस्त्याचं डांबरीकरण केलं होतं त्याच्यावरची खडी वाहून जाते रस्त्यावरून. त्यावरून घेताना कित्येक जण घसरत आहेत. त्याचा कोणीही लक्ष देत नाहीये आणि हा सगळा अंधाधुंदी कारभार चाललेला आहे. ह्याच्यावर जर प्रशासन लक्ष देत नसेल तर हे आंदोलन आम्ही छोट्या स्वरूपात केलंय. ह्याच्यापेक्षा उग्र स्वरूपात आंदोलन करून भारतीय जनता पार्टी रत्नागिरी काय आहे हे आम्ही नक्की दाखवून. सामाजिक बांधिलकीच्या कामाची दखल घेऊन जिल्ह्यातील अनेक संस्था या प्रतिष्ठानशी जोडल्या जात आहेत. त्यातील काळसे पंचक्रोशी अपंग सेवा संस्था या संस्थेचे अध्यक्ष दिव्यांग बंधू विनोद धुरी हे पुन्हा एकदा दिव्यांग बहिणीच्या मदतीसाठी धावून गेले. पुन्हा एकदा धुरी यांनी आपले सहकारी विनायक चव्हाण, उर्मिला चव्हाण, शुभम वेंगुर्लेकर यांच्यासह सावंतवाडी शहरामध्ये येऊन डिमेलो दिव्यांग भगिनींना जीवनावश्यक साहित्याची मदत केली. यात प्रत्येकी नवीन चादर, ब्लँकेट, बेडशीट आणि चटई या वस्तू त्यांच्यासाठी घेऊन आले होते. सामाजिक बांधिलकीनं आवाहन केलेल्या निराधार किडनीचा आजार असलेल्या शिंदे यांना मदतीचा हात देऊन त्यांनी इतर संस्था, दानशूर व्यक्तींनी पुढे शिंदे कुटुंबांना डॉक्टर उपचारासाठी आधार देण्याचं आवाहन केलं. धुरी हे एका गरीब कुटुंबातील शेतकरी असून गेली 18 वर्ष ते सायकल रिपेअरिंगचं काम करून मिळालेल्या पैशात आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. काही पैसे ते आपल्या दिव्यांग बांधवांच्या खर्चासाठी बाजूला काढून ठेवतात, तर काही वेळा आपल्या मित्रमंडळींकडून दिव्यांग बांधवांसाठी जीवनावश्यक वस्तूंची मागणी करून त्या वस्तू आपल्या सहकाऱ्यांसोबत प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन गरजू निराधार दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचतात. त्यांच्या या सेवाभावी कामाचं कौतुक संस्थेचे अध्यक्ष सतीश बागवे, उपाध्यक्ष शैलेश नाईक, कार्याध्यक्ष संजय पेडणेकर, सचिव समीरा खलील, रूपा मुद्राळे, रवी जाधव, श्याम हळदणकर, सुजय सावंत, हेलन निब्रे, शरद पेडणेकर, अशोक पेडणेकर, प्रसाद खोदे, शेखर सुभेदार यांनी त्यांचे आभार मानले. या ठिकाणी काळसे पंचक्रोशी अपंग सेवा संस्थेच्या माध्यमातून आणि युवा फोरम भारत संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं या शिंदे कुटुंबांसाठी ही छोटीशी मदत, जीवनावश्यक साहित्याची मदत
आपल्या संस्थेच्या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून आपण करतोय. पण ही मदत, ह्या मदतीपेक्षा त्यांना आजच्या घडीला गरज आहे ती वैद्यकीय मदतीची. आणि त्याच्यासाठी समाजातील दानशूर व्यक्ती ज्या कोणी असतील त्यांनी पुढे येऊन त्यांना वैद्यकीय उपचारासाठी मदतीचा हात द्यायचा आहे, जेणेकरून त्यांचं कुटुंब ते पूर्ववत होऊ शकतं, त्यांच्या हाताला रोजगार मिळू शकतो, ते चालू फिरू शकतील. याच्यासाठी मी काळसे पंचक्रोशीचा अध्यक्ष या नात्यानं समाजातील दानशूर व्यक्तींना असं आवाहन करतो की ह्या कुटुंबासाठी दातृत्वाचे हात पुढे आले पाहिजेत. समाजातील दानशूर व्यक्तींनी यांना वैद्यकीय उपचारासाठी जास्तीत जास्त मदत कशी मिळेल ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि त्यांना ह्या आजारातून पूर्ण बरं करण्यासाठी तुमची सगळ्यांची मदत इथं आवश्यक आहे. काळसे पंचक्रोशी, काळसे गावामधनं आम्ही इथं येऊन ह्या लोकांना जीवनावश्यक साहित्य जेवढं आम्हाला एका दिवसामध्ये उपलब्ध करता आलं तेवढं आम्ही आमच्या ॲडव्होकेट सुशांत घाडी काळसे यांच्या मदतीनं हे उपलब्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ह्याच्यावरती थांबून न राहता त्यांना वैद्यकीय उपचाराची खरी गरज आहे आणि तिथं ती त्यांना मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांचे पाय जमिनीवरती लागले पाहिजेत आणि त्यांचं कुटुंब परत जसं सक्षम होतं तसं सक्षम व्हायला मदत होईल. त्याच्यासाठी मी समाजातील दानशूर व्यक्तींना आवाहन करतो की त्यांनी पुढे यावं आणि ह्या दिव्यांगांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी मदत करावी. इथपर्यंत पोचताना आम्हाला पहिल्यांदा सामाजिक बांधिलकी या संस्थेच्या माध्यमातून पेपर डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा करून आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आणि सामाजिक बांधिलकीचं आजपर्यंतचं कार्य बघितलं, कारण मी त्यांच्या जवळ येण्यासाठी एक महिना झाला असेल. एक डिमेलो कुटुंबासाठी त्या पेपरच्या माध्यमातून आपण एकत्र आलो आणि सामाजिक बांधिलकीच्या संपर्कात आल्यानंतर सामाजिक बांधिलकीचं काम बघितलं तर खरोखरच सामाजिक बांधिलकीचं काम हे कौतुकास्पद आहे. आणि त्या सामाजिक बांधिलकी या संस्थेला हातभार लावण्यासाठी आता माझी काळसे पंचक्रोशी ही संस्था सुद्धा त्यांच्या बरोबर काम करणार आहे. आणि इतर समाजातील ज्या दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी ह्या संस्थेला हातभार लावल्यानंतर ह्या संस्थेचं कार्य, सामाजिक बांधिलकी संस्थेचं कार्य आणखी जोमाने करण्यासाठी त्यांना बळ येणार हे एवढं मात्र निश्चित आहे. फक्त आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे, तेवढं तुम्ही करायचं आहे बस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सर्वे नंबर 19-12 वगळून पुन्हा नव्यानं प्रस्ताव तयार करा. गेळेवासियांना आवश्यक असेल तशी जमीन वाटप करा असे आदेश पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्हाधिकाऱ्यांसह अधिकाऱ्यांना दिले. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या गेळेवासियांच्या आंदोलनाला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत उपोषणकर्ते संदीप गावडे, पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर उपस्थित होते. आमरण उपोषणाला लोक बसले गेळे म्हणून गाव आहे. सावंतवाडी तालुक्यामध्ये 3 गावं आहेत. कबुले बोलतात ना, कबुल्यात त्या विषयामध्ये प्रधानदादा असताना पासून तो विषय त्याच्या अगोदर 40-50 वर्षापासून सुरू आहे. मग तो जी आर काढला, त्या जी आर प्रमाणे सगळं करायचं ठरलं. मला ते जी आर काढताना पण एकदम चालाकीने तो जी आर काढला. त्याच्यामध्ये काय झालं की 3 गावं आहेत. त्या 3 गावांमधल्या एक गाव जे आहे ना, त्या गावामधली जागा कोणीच कोणाला विकलेली नाही. बाकीच्या गावांमध्ये काय झालं आहे की बाकीच्या गावांमधली जागा एक दिवसाला विकल्या गेलेली आहे. म्हणजे त्याच्या कब्जात नसताना सुद्धा, म्हणजे जी कब्जात आहे ना ती लोकांनी विकली. त्यामुळे आता तिथे ओरिजिनल गावकर कोण राहिलेले नाही, इतर सगळेजण झाले आणि लाभार्थी वाढलेले आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे असं सगळी परिस्थिती निर्माण झाली बाहेरची लोक तिथे गेल्यामुळे.
पण एक गाव आहे त्याच्यामधलं गेळे म्हणून, त्या गावामधली जागा एकही इंच त्या गावातल्या कोणी विकली नाही, त्यांची जागा त्यांच्या ताब्यात आहे. जवळजवळ 200-250 ते शेतकरी आहेत. त्यांनी ते समाज कसं करावं त्या संदर्भात लोकांनी DR काढतो. DR काढत असताना असं झालं, DR काढत असताना काय झालं, तुम्ही जो रिपोर्ट आहे ना मागवला, खालून मागवताना नसताना त्याच्यामध्ये थोडीशी ऑफिसमध्ये बसून काम करतात ना, त्यामुळे काय केलं, तिथे लोकांची घरं आहेत, त्यांच्या स्वतःच्या जागा ज्या आहेत ना, त्या ज्या ठिकाणी आहेत गावातील सगळे लोक एकत्र झाले आणि या ठिकाणी पूर्णच्या भारतीय जनता पार्टी आहे, सरपंच भारतीय जनता पार्टीचा सगळ्या ही सगळी परिस्थिती आहे. त्या सगळ्या परिस्थितीमुळे काय झालं की त्या सगळ्या भागांमध्ये भो घालण्याचं काम कसं करायचं, थोडंसं भो घालताना काय केला, असा नाही घालतो थोडंसं वेगळ्या पद्धतीने त्यांनी काय केलं, त्या गावातल्या लोकांनी सगळीजण एकत्र बसले, त्यांनी सगळ्यांनी काय केलं, त्या जमिनीचं समान वाटप केलं आपसामध्ये. DLRनी पण त्यांचं सगळं मोजणी करून सगळं करून दिलं. सगळं झाल्यानंतर आता काय झालं, ती वाटप करायची जेव्हा वेळ आली तेव्हा लक्षात आलं की तिथे पूर्वी जे असणारे जे अधिकारी आहेत त्यांनी काय केलं, त्याच्यामध्ये जो DR काढला त्याच्यामध्ये आरक्षित जी जमीन करायची होती ना, ती त्यांची घरं आणि शेती घेतली. म्हणजे 19 आणि 20 नंबरचा जो सर्वे आहे त्याच्यावरती त्यांनी म्हटलं काय 27 हेक्टरची जमीन जे 269 हेक्टरमध्ये करावी ती 19 आणि 20 मधून करावी. जी त्यांची रवींद्र चव्हाण बाजूलाच माझं घर आहे ना, दुसरं कोणच नाही. ऐका तर आता काय, मी आता काय झालं ते सांगतो त्याच्यामध्ये. बाकी जो प्रस्ताव पाठवला ना तो 19-20 म्हणून सर्वे नंबर पाठवला. आता ही सगळी लोक आमरण उपोषणाला बसली. कलेक्टर साहेब इथे माझ्या बरोबर आहेत, DLR माझ्या बरोबर आहे, फ्रान्स माझ्या बरोबर आहे. पूर्वी जो रिपोर्ट पाठवला होता तो तसाच पाठवला होता. तुम्ही DR एकदम बरोबर काढला बरोबर, पण हा जो पूर्वीचा जो पाठवलेला जो प्रस्ताव आहे ना, त्या प्रस्तावामध्ये सर्वे नंबर म्हटलं ना 19 आणि 20 तो चुकीच्या पद्धतीने म्हटलं ना, तर DR तसाच कायम राहायला अडचण काहीच नाही. पण एक त्याला शुद्धीपत्रक म्हणतो नाही का तसं काढायला तुम्ही असं म्हटलं पाहिजे. ही लोक आता म्हणते की ते त्यावेळेच्या काळात जे घडलं, आता हे सर्व गावातील लोकांनी समान वाटप आणि DLR वगैरे सगळं जे केलं ते 19 आणि 20 या सर्वे नंबर पकडून ते सगळं झालेलं आहे. शासनाला आवश्यक असणारी 27 हेक्टर काही जी जागा आहे ना, जी आरक्षित जागा जी आहे ती कुठून घ्यावी, तर तो सर्वे नंबर जो आहे तो सर्वे नंबर किती असावा 24 सर्वे नंबर असावा. एवढं सगळं काढलं की बाकीचं सगळ्याचं वाटप जे आहे ना ते वाटप करता येऊ शकतो. थोडा सोपा विषय आहे. तर मी आता कलेक्टरना काय म्हटलं, संध्याकाळपर्यंत हे थोडंसं आहे ना तुम्हाला ते म्हणायचं आहे ना ते जरा विखे पाटलांच्या नावाने आणि माझ्या नावाने म्हणा. तोपर्यंत सगळेजण म्हणतील ना ते म्हटलेलं संध्याकाळी आम्ही काय करतो, संध्याकाळी मी 5 वाजताच्या फ्लाईटने येणार ना, ते मी घेऊन येतो तुमच्याकडे. तुम्ही एक त्याचं शुद्धीपत्रक काढून द्या. काढलं की मग काय हे समान वाटप करतील आणि पुढे जातील. असा तो विषय आहे. DR मध्ये नाही तेच आहे, DR मध्ये नाहीच आहे, DR मध्ये म्हटलंच नाहीये. DR तुम्ही बरोबर काढलात, DR बरोबर आहे, फक्त त्याच्या पाठीमागचं जे शुद्धीपत्रक पाठीमागे आहे ना तो प्रस्ताव जो पाठवला होता ना, नाही प्रस्ताव जो पाठवला होता ना त्याच्यामध्ये जो नंबर दिला ना तो कदाचित त्या लोकांना बिचाऱ्यांना माहीत नव्हते असं आपण म्हणायचं ना, त्यांना बिचाऱ्यांना माहीत नव्हता असं समजायचं आपण. तो 24 समजावा असं, तो 19 हे सगळं पण आपल्याला करायला लागेल, नाही तर लोक उपोषण सोडणार नाही. त्यांना म्हटलं नाही मी ते तुम्ही करणार आहे म्हणजे मी बोललो त्यांना कलेक्टरला आणि या लोकांना जरा सांगा की आजच सांगा. ठीक आहे, कलेक्टर बाजूला ते तुमचे मित्र आहेत का? तुला अजिंक्य बोलायला लागले म्हणून कळलं. ठीक आहे त्यामध्ये कसं आहे म्हणजे बरोबर आहे. त्यामुळे आपल्या शेतीमध्ये शासनाने काढावं लागेल. मी तुला ते सविस्तर करतो आणि आणि तुझ्या दोघांनी आकाशा पद्धतीने काढायचं ते बघून सांगतो मी. कारण हा एकूणचा रिपोर्ट त्या आवाज सगळ्याचे स्टिकर लावून केल्यामुळे ते वाटलं मला अडचण येते ते तुम्ही तो पाठवतो. हां हां त्याला मंजूर म्हणा ते त्याला फक्त मला मंजुरी दे. हां साहेबांना बोलायचं. हॅलो
हा रिपोर्ट सादर केला. त्यामध्ये सोयी सुविधाकरता आरक्षित करायची विनंती ग्रामस्थांनी केलेली आहे. त्यामुळे सर्वे नंबर 19-20 हे एकूण क्षेत्र 23.59 हे इतकं क्षेत्र वगळणे आवश्यक आहे. सरकारचे क्षेत्र आहे ते 19 आणि 20 मधलंच आहे. त्या रिपोर्टमध्ये गेले आणि त्या रिपोर्टच्या आधारे शासनानं हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगानं दुसरा विषय कुठचा होता की खाजगी वनाची जमीन, वनाच्या जमिनीबाबत त्याबद्दल देखील असं म्हणलं, त्या रिपोर्टमध्ये असं म्हणलं होतं की यामध्ये 22ची चौकशी आपल्याला करावी लागेल आणि खाजगी वनात नोंदवण्यासाठी प्रस्ताव पाठवावा लागेल. मग गव्हर्नमेंटनं विधी व न्याय विभागाचं ओपिनियन घेतलं. तर विधी व न्याय विभागानं असं ओपिनियन दिलं, जरी आमचं मत होतं की बघून त्यांना द्यावी म्हणून असं आम्ही होतं, पण विधी व न्याय विभागाचं मत असं होतं की तुम्हाला ह्यात केंद्र शासनाची पूर्वपरवानगी 22ची चौकशी करून केंद्र शासनाची पूर्वपरवानगी घेणे क्रमप्राप्त आहे असं DFOने आम्हाला कळवलेलं आहे. आजची अशी आहे. दोन गोष्टी आहेत ना यामध्ये की हे जेव्हा सुरुवात झाली होती या सगळ्या विषयाला, त्यावेळेला ही सगळी मंडळी जी आहेत ना, त्या सगळ्या मंडळींना प्रॉब्लेम काय माहिती आहे का तुम्हाला? काय प्रॉब्लेम नाही, या सगळ्यांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का तुम्हाला? ही सगळी मंडळी वर्षानुवर्ष पिढी जात पद्धतीने, हे यांचं गाव आहे की ना तुमचं गाव? ऐकून घ्या. यांची गावातील असणारी घरं किती वर्षापासून येतो? 200 वर्ष. 200 वर्ष. या 200 वर्षामध्ये हे एकमेव गाव असं आहे ना की जे स्वाभिमानी आहे. हे एकमेव गाव असं आहे ना की या गावातील माणसांनी एकाने सुद्धा स्वतःची जागा ही दुसऱ्याला विकली नाही. चूक आहे का? बरोबर. हे मी का सांगतोय माहिती आहे? देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला ही वस्तुस्थिती जेव्हा त्यांची सांगितली ना, तर यांना न्याय देण्याची भूमिका ठरली. अधिकारी खोटे कसे असतात ना, त्याचं उदाहरण तुम्ही वाचून दाखवतो. ही सर्वांची घरं, जमिनी, ज्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या 19 आणि 20 वरतीच बघितलं का तुम्ही? मी काय सांगतो, या अगोदरच्या ज्यांनी कोणी हा रिपोर्ट बनवला ना, त्यांनी काय केलं? ह्यांच्या हितासाठी करायचं का यांच्या अहितासाठी करायचं? सांगा ना, कशासाठी करायचं? अडचण बघा काय केली. यांचं अहित बघूनच हे सगळं केलं. एका गावाचा प्रश्न सुटतोय ना सहजपणे, मग तंगडी कशी टाकायची? त्याच्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. माझं नाही होत ना, तर दुसऱ्याचं पण नाही झालं पाहिजे. चंद्रकांत दादा असे आहेत ना, सरळ हस्ते करायला तयार होते. करत होते की नाही? हेतुपुरस्सर केलेलं आहे. मला फक्त काय हवंय माहितीये का, हे कधी सुधारून देणार ना तेवढं सांगा. माझा 19 नंबर आणि 20 नंबर वगळून, 19 आणि 20 बरोबर ना रे? 19 आणि 20 दोन्ही वगळून बाकी तुम्हाला जी काही घ्यायला पाहिजे ना, जी काही तुम्हाला शासनाला आरक्षित करायची आहे ना, त्याला काय मी काय म्हणणार नाही, ते त्यांनी करावं, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही. पण जी वगळून यांना जी आवश्यक आहे ना, नाही यांना जी आवडली आहे किंवा यांनी जे केलंय, बरोबर ना, वहिवाट आहे यांची, हे सगळं आहे ना, यांना जसं पाहिजे ना तसं करायचं. शासन आहे ना, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं शासन जे आहे ना, ते चालवणूक आहे माहिती आहे का, सामान्य जनतेसाठी आहे.
सांगतो सामान्य जनतेसाठी. ते रोज भाषण करतात, आम्ही रोज लोकांना सांगतो सिद्ध करूया आपण थोडंसं. नाही हे इथे करा सिद्ध, इथे सिद्ध करायचं आहे. हा जयापासून सुरुवात होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या शहरात तब्बल 10 वर्षांनंतर आता एकूण 3 हत्ती रुग्ण सापडलेत. हे सर्व रुग्ण उपचाराखाली असून त्यांना कोणतीच लक्षणं नाहीयेत असं सांगतानाच हे तिन्ही रुग्ण सापडले असल्यामुळे हे रुग्ण सापडलेल्या परिसरात सर्वेक्षण करण्यात आलंय. आता उर्वरित पूर्ण मालवण शहरात शुक्रवारपासून सर्वेक्षण करण्यात येणार आहे. हे सर्वेक्षण रात्री 8 ते 12 या कालावधीत होणार आहे, कारण याच वेळी या आजाराची लक्षणं रक्तामध्ये सापडतात. त्यामुळे सर्वेक्षणासाठी मालवण शहरातील सर्व नागरिकांनी जिल्हा आरोग्य विभागाला आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी यांनी केलंय. नमस्कार, मी डॉक्टर सई धुरी, जिल्हा आरोग्य अधिकारी सिंधुदुर्ग. परिषद आपण मालवण शहरामध्ये आपल्याकडे हत्तीरोगचे आतापर्यंत 3 रुग्ण सापडलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने आपण ही पत्रकार परिषद आज घेतो आहे. तर जे 3 रुग्ण सापडले त्या बाबतीत थोडीशी आपल्याला माहिती देते मी. तर पहिला जो रुग्ण आहे तो आपल्याला मालवण शहरामध्ये एक महिला आहे 66 वर्षाची. त्यामध्ये आपल्याला हे हत्तीरोग आजाराचे जंतू तिच्यामध्ये सापडलेले आहेत. दिनांक 8 जुलै 2024 रोजी आपल्याला हा रुग्ण सापडलेला आहे. तर आपल्या जो आपण हत्तीरोगचं जे सर्वेक्षण करतो मालवण शहरामध्ये, मालवण शहर हे आपलं हत्तीरोगसाठी एंडेमिक शहर आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे सुरुवातीपासून मालवण शहरामध्ये हत्तीरोगचे रुग्ण सापडतात आपल्याला माहिती आहे. तर हा जो पहिला रुग्ण सापडला आपल्याला 8 जुलै 2024 रोजी, ही एक महिला 66 वर्षाची महिला आहे. तर ती आपल्याला मालवण शहरामध्ये सापडलेली आहे. तर हा जो रुग्ण सापडला, जो आपला रेग्युलर जो वर्षभर सर्वे सुरू असतो त्या सर्वेमधून आपल्याला ही रुग्ण सापडलेली आहे. जो सर्वे आपल्याला जून महिन्यामध्ये आपला जो सर्वे झाला होता त्या सर्वेमध्ये जवळजवळ 700 ते 800 आपण घरं तपासली. त्यामध्ये सर्वे केल्यानंतर जे आपण कलेक्शन केलं ब्लड सॅम्पल कलेक्शन, त्यामध्ये आपल्याला जेव्हा ते टेस्टिंग केलं ब्लड सॅम्पल त्यावेळी आपल्याला हा रुग्ण त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह मिळालेला आहे. तर हा जेव्हा पॉझिटिव्ह मिळाला 8/24 रोजी, तर त्यानंतर कन्फर्मेशनसाठी आपण त्या रुग्णाचं जे सॅम्पल होतं ते आपण कोल्हापूरला जे सहाय्यक संचालक डिपार्टमेंट आहे हिवतापचं, तिथे आपण कन्फर्मेशनसाठी हे सॅम्पल आपण दिनांक 10 जुलैला पाठवलं. आपल्याकडे हे सॅम्पल पॉझिटिव्ह आल्यामुळे कन्फर्मेशनसाठी आपण ते कोल्हापूरला पाठवलं आणि कोल्हापूरमध्ये ते सॅम्पल टेस्ट करून दिनांक 12 जुलैला आपल्याला कन्फर्मेशनचा रिपोर्ट आला की हा जो जंतू आहे तो फायलेरियाचाच आहे, हत्तीरोगचाच आहे, हे आपलं कन्फर्म झालं. तर हे कन्फर्म झाल्यानंतर आपण काय केलं, 3 ठिकाणी म्हणजे जे हाय रिस्क एरिया आहेत, जे जोखीमग्रस्त भाग आहेत, तिथे आपण एक 3 दिवसाचा स्पेशल ड्राईव्ह घेतला. त्यामध्ये आपण कुठले कुठले एरिया घेतले की ही पहिली जी आपल्याला रुग्ण सापडली ही सोमवार पेठ मालवणमध्ये राहणारी होती. तर आपण 3 ठिकाणी हा स्पेशल ड्राईव्ह घेतला. 3 ठिकाणं आहेत, सोमवार पेठ एक घेतलं त्यामध्ये गवंडीवाडा एक घेतला आणि मस्जिद पेठ, असे जे जोखीमग्रस्त भाग आहेत जे रुग्णाच्या आजूबाजूला आहेत. तर काल आपण मालवण TH ऑफिसला याबाबत मीटिंग घेतली. सर्व जे आरोग्य सेवक, जे आपले आरोग्य सहाय्यक जे ह्या टीममध्ये आहेत, बाकी TH ऑफिसचे सर्व अधिकारी कर्मचारी, त्यांची आपण मीटिंग घेतली, ते पूर्ण नियोजन केलं आणि आज संध्याकाळी 8 वाजल्यापासून हे जे 13,000 लोकसंख्या आहे मालवण शहराची, तिथे आपण पूर्ण आता हा स्पेशल ड्राईव्ह घेतो. आता ह्यामध्ये आपण 10 टीम कामाला घेतलेल्या आहेत. एकूण 43 लोक आपण ह्याच्यामध्ये, म्हणजे आम्ही धरू 43 लोक ह्याच्यामध्ये आपण काम करत आहोत. तर हे जे आपण आजपासून ड्राईव्ह घेतोय रात्री 8 ते 12 वाजेपर्यंत, त्यामध्ये एकूण आपण 3,828 घरं आपण कव्हर करणार. 3,828. त्यामध्ये एकूण कुटुंब आहेत 4,355. या पूर्ण लोकसंख्येचा आपण आजपासून सर्वे करतोय. तर या सर्वेमध्ये आपण काय करणार आहे, पहिली गोष्ट आपण करणार आहे की सॅम्पल कलेक्शन. जेवढी आपली लोकसंख्या आहे त्या सगळ्यांचं सॅम्पल कलेक्शन आपण करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं आपण आरोग्य शिक्षण, सिम्पटम वाईज बघणार आहोत आणि सॅम्पल कलेक्शन रुटीन आपण ह्याच्यामध्ये करणार आहोत या आजाराच्या अनुषंगाने.
आणि प्लस आपण काय करणार आहे, त्यांना आरोग्य शिक्षण पण देणार आहे. एक पॅम्पलेट आम्ही त्यासोबत देणार आहे, जो आपला हत्तीरोग निर्मूलन कार्यक्रम आहे त्या संबंधी जे आहे ते पॅम्पलेट आपण अशा पद्धतीनं त्यांच्या हातात देणार आहोत. त्यांना सगळ्या गोष्टी सांगणार आहोत आणि हे सगळं करत असताना आपण त्यांना स्वच्छतेच्या बाबतीत पण मार्गदर्शन करणार आहोत. कारण हा जो आजार आहे हा कशामुळे पसरतोय, तर मच्छरमध्ये ह्या ज्या आजाराचे जे जंतू आहेत ते मच्छरमध्ये ग्रोथ होतात. क्युलेक्स मॉस्किटो जो आहे, क्युलेक्स नावाचा मॉस्किटो आहे जो घाण पाण्यात वाढतो, घाण पाण्यात ब्रीडिंग होतं त्याचं, अस्वच्छ पाण्यामध्ये साठलेलं पाणी असेल, अस्वच्छ पाणी असेल तर अशा पाण्यामध्ये तो ब्रीड होतो. तर तो जो डास आहे त्या डासाचं आपण हे त्याचा नायनाट करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना सांगू. ठीक आहे. हे सर्वेक्षण आपण कधीपासून सुरू केलं, दिनांक 15, 16 आणि 17 म्हणजे जेव्हा 12 तारखेला कोल्हापूरमधून आपल्याला कन्फर्मेशनचा रिपोर्ट आला त्यानंतर आपण हे स्पेशल ड्राईव्ह, स्पेशल सर्वेक्षण आपण सुरू केलं दिनांक 15, 16 आणि 17. एकूण 1558 पॉप्युलेशन आपण त्याच्यामध्ये कव्हर केलं. आता हे जे 1558 पॉप्युलेशन जे कव्हर केलं म्हणजे हा कसा असतो, हा नाईट सर्वे असतो. जेव्हा आपण फायलेरिया किंवा हत्तीरोगचा, आता हत्तीरोग हे सिम्पटम आपण म्हणतो, एलिफंटायसिस जे आपण म्हणतो ते सिम्पटम आहे. म्हणजे फायलेरिया झाल्यानंतर ज्यावेळी त्याला हत्तीपाय होणार त्यावेळी आपण त्याला म्हणतो की त्याला हत्तीरोग झालेला, एलिफंटायसिस म्हणतो. म्हणजे हे कधी होतं, त्याचा इन्क्युबेशन पिरियड जो 2 वर्षापर्यंत आहे. समजा जंतू आज आपल्या ब्लडमध्ये तो सापडला रुग्णामध्ये तर कमीत कमी 1.5 ते 2 वर्षाने त्याला हत्तीरोग होण्याची शक्यता आहे. असं आहे. म्हणजे आज जंतू सापडला आणि उद्या परवा त्याला हत्तीरोग होणार असं नाही. म्हणजे मध्ये कमीत कमी 1.5 ते 2 वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये जावा लागतो. आणि हे जे आपण टेस्टिंग केलं 1232 स्लाईडचं 15, 16 आणि 17 तारखेला, तर ह्या 3 दिवसामध्ये जे टेस्टिंग झालं त्यामधून आपल्याला 2 सॅम्पल पॉझिटिव्ह आले 1532 मध्ये. ठीक आहे. तर हे सॅम्पल आपले कधी पॉझिटिव्ह आले, तर हे आले आपले 22 तारखेला. 22 जुलैला आपल्याला हे 2 रुग्णांमध्ये जे आपण ब्लड सॅम्पल कलेक्शन केलं त्यामध्ये हे 2 रुग्ण आपल्याला पॉझिटिव्ह आले. आणि त्यामध्ये एक 58 वर्षाची महिला आहे आणि 17 वर्षाची एक मुलगी आहे. असे एकूण आपल्याला 3 रुग्ण आपल्याला आतापर्यंत पॉझिटिव्ह आलेले आहेत. आपल्याकडे मालवण शहरामध्ये पॉझिटिव्ह आलेले आहेत रोगाचे. तर त्या संदर्भात आपण आज 26 तारखेपासून एक स्पेशल ड्राईव्ह, स्पेशल सर्वे आपण पूर्ण मालवण शहरामध्ये घेत आहोत. त्या स्पेशल सर्वेमध्ये आपण एकूण 13,500 लोकसंख्या कव्हर करतो. हे सर्वेक्षण आपण आज रात्री 8 ते 12 असं रोज आपण 8 ते 12 या कालावधीमध्ये आपण करणार आहोत. एकूण 35 ते 36 कर्मचारी, आरोग्य कर्मचारी हे सर्वेक्षण करणार आहेत आणि ब्लड सॅम्पल कलेक्शन करणार आहेत. तर सर्वांना अशी नम्र विनंती करते, जाहीर आवाहन करते की सगळ्यांनी या सर्वेसाठी चांगला प्रतिसाद द्यावा, पुढे नकार देऊ नये. कारण या सर्वेक्षण हा एकदाच होणार आहे आणि जोपर्यंत आपलं सर्वेक्षण होणार नाही, जोपर्यंत आपण सॅम्पल कलेक्शन करणार नाही, टेस्टिंग करणार नाही, तोपर्यंत आपले नवीन रुग्ण पण आपल्याला सापडणार नाही. जरी रात्रीची वेळ असेल 8 ते 12 तरी लोकांनी थोडीशी आमची गरज ओळखून याला सहकार्य करावे, कुणी नकार देऊ नये. आणि आपल्याला हे हत्तीरोगचे रुग्ण जे आतापर्यंत सापडलेले आहेत तसे पुढे अजून सापडू नयेत त्यासंबंधी आपण सर्व काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला स्वच्छतेच्या बाबतीत पण लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि जे आरोग्य यंत्रणाकडनं आपल्याला सहकार्य पाहिजे तसं सहकार्य आपल्याकडनं पण आम्हाला अपेक्षित आहे, एवढंच सांगू इच्छितो. साटेली बडीशेतील घर पावसामुळे अखेर जमीनदोस्त झालाय. यामुळे ऐन पावसात कुटुंब बेघर झालंय. प्रशासनानं पंतप्रधान घरकुल प्रस्ताव मंजूर केला असता तर ही वेळ आली नसती अशा भावना कुटुंबियांच्या आहेत. साटेली भडीशेतील चंद्रावती दत्ताराम नाईक, संतोष नाईक राहत असलेलं जुनं घर जीर्ण होत आलं होतं. त्या ठिकाणी पंतप्रधान आवास घरकुल योजनेमधून बांधकाम करण्यासाठी साटेली भेडशी ग्रामपंचायतीकडून दोडामार्ग पंचायत समितीमध्ये प्रस्ताव सादर करून देखील तो मंजूर केला नाही. यामुळे घर बांधकाम करता आलं नाही आणि काही भाग भिंत कोसळलेलं घर आता जमीनदोस्त होऊन कुटुंब बेघर झालंय. प्रशासनानं प्रस्ताव मंजूर केला असता तर ही वेळ आली नसती. दोडामार्ग तहसीलदार गटविकास अधिकारी यांनी तातडीनं दखल घेऊन खास बाब म्हणून प्रस्ताव मंजूर करून बेघर कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी केली जाते.
तेव्हा प्रशासनानं गंभीर दखल घेत प्रस्ताव मंजूर केला असता तर पावसाळा संपल्यानंतर घर बांधता आलं असतं। आता तरी पाठवलेला घरकुल प्रस्ताव तातडीनं खास बाब म्हणून मंजूर करून कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी केली जाते। देवगड येथील नद्यांनी धोक्याची पातळी गाठल्यामुळे ठिकठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे। तसेच वादळी वाऱ्यासह पाऊस पडून लोकांचं मोठं नुकसान झालंय। देवगड तालुक्यात गेल्या 24 तासात पडलेल्या मुसळधार वादळी पावसात हिंदळे येथील विजय बाळकृष्ण मयेकर यांच्या घराच्या छपरावर रतांब्याचं झाड पडून 6,700 रुपयांचं नुकसान झालंय। वानिवड येथील प्रकाश विश्राम भारती यांचं औषधा गोठ्याचं 4,200 रुपयांचं नुकसान झालंय। गाव विठ्ठलादेवी मंदिर देवस्थानची कमान कोसळून 15,000चं नुकसान झालंय। कालवे येथील बबनधुरी यांच्या गिरणीवर झाडाची फांदी पडून 15,530ची हानी झाली आहे। महायुती सरकारनं राबवलेल्या विविध योजनांची माहिती देणारे शहरातील बॅनर वैभववाडी नगरपंचायतीनं हटवले। या कारवाईमुळे साऱ्यांच्याच भुवया उंचावल्या। या कारवाईची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे। वैभववाडी शहरात विविध ठिकाणी महायुती सरकारनं राबवलेल्या योजनांची माहिती देणारे बॅनर लावण्यात आले होते। यावर बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचे फोटो आहेत। या फोटोसह विविध योजनांची माहिती होती। हे बॅनर दत्त मंदिर चौक, बसस्थानक परिसरात लावले होते। या बॅनरवर ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला। हे बॅनर लावण्याची परवानगी घेतली नसल्याचं नगरपंचायत प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं। त्यानंतर नगरपंचायतीनं हे सर्व बॅनर हटवले। परवानगी न घेता हे बॅनर लावले असल्यानं ते काढण्यात आले असल्याचं नगरपंचायत प्रशासनानं स्पष्ट केलं। राज्यात महायुतीची सत्ता असतानाही भाजपा सत्ताधारी असलेल्या नगरपंचायतीत झालेल्या कारवाईमुळे सर्वांनाच आश्चर्य वाटतंय। श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी। मगर केवढी आली? मगर एक झोपडा खालते झोपडा पकड देईल काय मी ना चिंता पाहिजे मागे नाही आता ती गटर मगर केवढी आली? मगर एक झोपडा खालते झोपडा पकड देईल काय मी ना चिंता पाहिजे। गेळेगावच्या कबुलातदार गावकर प्रश्नासंदर्भात शासन निर्णय होऊनही जिल्हाधिकारी जागा वाटप करण्यास टाळाटाळ करतात। या विरोधात माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी आमरण उपोषण छेडलं होतं। याविषयी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आंदोलन ठिकाणी भेट देत केलेल्या यशस्वी निर्णयामुळे अखेर हे उपोषण सायंकाळी सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिलेल्या पत्रानंतर त्यांच्या हस्ते सरबत पिऊन हे उपोषण गावडे यांनी मागे घेतलं। उपोषण आता जसंच आमच्या काकांनी सांगितलंय समाप्त झालंय। या उपोषणाच्या आपल्याला जे काही मिळालंय ते मी परत एकदा नमूद करू इच्छितो आणि त्यानंतर माझं मनोगत व्यक्त करतो। त्या उपोषणातली आपली जी प्रमुख मागणी होती ती सर्वांची जीवाभावाची मागणी होती, ती म्हणजे सर्वे नंबर 19 आणि 20 इकडचं आरक्षण हटवलं जावं आणि त्याचं वाटप करण्यात यावं। तर त्या संदर्भामध्ये कन्क्लुडिव्ह काय झालंय तर सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी त्या बाबतीत इथे सकाळी त्यांनी भेट दिली
त्या स्थळी भेट दिली आणि त्यांनी स्पष्टपणे निर्देश दिले। त्याशिवाय त्यांनी महसूल मंत्र्यांशी थेट चर्चा करून जिल्हाधिकाऱ्यांना त्याचा प्रस्ताव पाठवायला सांगितला, ज्या अंतर्गत 19 आणि 20 मधलं आरक्षण हे सरसकट हटवलं जात आहे आणि 19 आणि 20 हे त्यातलं जे 23 हेक्टरचं आरक्षण होतं, म्हणजे संपूर्ण सर्वे नंबर हे आरक्षणाखाली होते, संपूर्ण सर्वे नंबर जो आहे आता तो मोकळा झालाय, वाटपासाठी मोकळा झालाय आणि ते 23+3 असं जे 27 हेक्टरचं जे आरक्षण जे आहे ते संपूर्ण गाव ज्याप्रमाणे ठरवेल त्या पद्धतीने भूमी अभिलेख आणि गावातली कोर टीम हे संपूर्णपणे आरक्षण ठरवतील। कुठे क्रीडांगण, शाळा, काय कुठल्या गोष्टीसाठी ज्या पद्धतीचं त्यांच्याकडे विजन आहे त्या पद्धतीने ते ही गोष्ट करतील आणि ती गोष्ट त्यामध्ये येईल। त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय होता तो 364 हेक्टरचा आपला वनसंज्ञेचा विषय होता। त्या विषयामध्ये 22A च्या चौकशीने न जाता त्याच्यामध्ये माननीय महसूल मंत्री आणि वनमंत्री यांच्याकडे पालकमंत्री महोदयांनी मला पत्र द्यायला सांगितले की त्यांच्या अध्यक्षतेखाली ते तिथे स्पेसिफिक बैठक घेतील आपल्या विषयासाठी आणि त्याच्यामध्ये हा विषय महाराष्ट्रातला एकमेव असा स्पेसिफिक विषय असल्यामुळे त्याला एक वेगळ्या ट्रीटमेंटद्वारे ही जर आपल्याला काहीतरी शेड्यूल 6 आहे त्याच्यामध्ये जर आपल्याला ही जमीन देता आली तर 22A चा हा लांब असलेल्या पर्यायाच्या पेक्षा ह्या पद्धतीने ही जमीन वनसंज्ञेची जमीन ग्रामस्थांना देण्यात येईल। ह्याच्यावरती मार्गदर्शन पर एक बैठक घेण्यात येईल आणि ती मार्गदर्शन बैठक ही ना फक्त गेळे तर आंबोली आणि चौकुळसाठी सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे। त्याच्यानंतर अजून आपले जे विषय होते की त्याच्यामध्ये भूमी अभिलेखचे अधिकारी इथे होते। सोमवारपासून ते हद्द कायमची मोजणी तसेच गावातले सर्व रस्ते, देवळं, इतर क्रीडांगणं या सर्वांच्या मोजण्या त्या सोमवारपासून सुरू करणार आहे। गावातली आमची कोर टीम असेल, सरपंच असतील आणि संपूर्ण त्यांची मान्यवरांची टीम असेल, ही संपूर्ण त्यांच्या सोबत डेडिकेटेडली राहणार आणि टार्गेट ठरवण्यात आलंय की हे सगळं 289 हेक्टरचं वाटप पूर्ण करून 15 ऑगस्टच्या दरम्यान हे सगळं आपल्या डेडिकेटेडली आम्ही पूर्णपणे त्यांना सहकार्य करणार आणि 15 ऑगस्टची टार्गेट डेट ठरवण्यात आली आहे की स्वातंत्र्य दिनाच्या त्या सुवर्ण दिनी गेळे गावासाठी एक नवा स्वातंत्र्याचा पर्व त्या दिवशी जर दिला तर एक सर्वात मोठं उदाहरण हे प्रस्थापित होईल की प्रशासनाने जर ठरवलं तर किती गतिमान पद्धतीने ते सामान्य माणसासाठी कार्य करू शकतात। 15 ऑगस्टला हे सातबारची प्रक्रिया तिथे पूर्ण झालेली असेल ह्या पद्धतीला आम्ही आणून ठेवू। अशा पद्धतीच्या ह्या वेगवेगळे विषय त्याचे मार्गी लावून हे उपोषण आज संपादित झालंय, पूर्ण झालंय। पण ह्याचं खरं जर क्रेडिट कोणाचं असेल ना या सगळ्या विषयामध्ये तर मला आवर्जून आज या ठिकाणी गेळे ग्रामस्थांची एकजूट याला कारणीभूत आहे। एकजुटीने त्यांचे सर्व जाणते, सर्व युवक वर्ग, फक्त गावात असलेले नाही तर गावाच्या बाहेर व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त असलेले सुद्धा सर्वजण, ह्या सर्वांनी जी एकजुटीने म्हणजे पालकमंत्र्यांनी जो गौरव केला की स्वाभिमानी असलेलं गाव, जो एकजुटीने त्यांनी हा विषय पूर्णपणे एकसंधपणे ह्या जमिनी राखल्या, तसंच मी विशेष कौतुक करेन तातोबा गवस यांचं, तसेच महादेव पवार आमचे मनोहर भाऊ असतील आणि त्यांची संपूर्णपणे त्या जनरेशनची ती टीम, देवकार दादा असतील, ज्यांनी त्या अडचणीच्या काळामध्ये हे सर्व राखून ठेवलं। एक जे गार्डिंग करायचं असतं त्या पद्धतीने गार्डिंग केलं। तसंच ही संपूर्णपणे टीम जी मागचे 2 दशक। आता पाहूया सविस्तर बातम्या। मालवणात आणखीन 2 हत्ती रोगाचे रुग्ण, तिलारी धरणाच्या पाण्यात वाढ आणि मुख्यमंत्र्यांचे बॅनर हटवले, नगरपंचायतीची कारवाई। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह। धन्यवाद।